आनंदोत्सव 2023 प्रदर्शन आणि खरेदी 28, 29, 30 डिसेंबर 2023 वेळ दुपारी 3 ते रात्री 9 पर्यंत. स्थळ आरपीडी हायस्कूल सावंतवाडी सिंधुदुर्ग. स्टॉल बुकिंग साठी संपर्क 9067 92 77 62. तेजस हे लढाऊ विमान भारतात तयार झाले याचा सार्थ अभिमान आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यातून भरारी घेतली याचा गर्व आहे, अशी भावना शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी व्यक्त केली आहे. त्यांनी स्वतः चालू केलेली एक अभियान होतं आणि तेजस हे विमान हे संपूर्णपणे भारतामध्ये तयार झालेले विमान आहे. त्याचा सार्थ अभिमान सर्व भारतीयांना आहे आणि आपले पंतप्रधान स्वतः हे विमान चालवतात, याच्याबद्दल सुद्धा आम्हाला गर्व आहे. पंतप्रधान नेहमीच चांगली कामं करतात, संपूर्ण देशाची जनता त्यांच्यावर आहे आणि हे तेजस विमान आपल्या शत्रूचा मुकाबला करून आपल्याला विजय प्राप्त करून नेहमी देत राहील अशी शुभेच्छा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.